स्वातंत्र्य दिनानिमित्त वाशिम येथे आज भव्य रक्तदान शिबिर, कोरोना योद्धा आणि समाजसेवकांचा सत्कार, सैलानी ब्लड डोनर ग्रुपचे आयोजन। वाशिम भारतीय स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून सैलानी ब्लड डोनर ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष मिर्झा साबिर मिर्झा सगीर बेग यांच्या आयोजनातून 15 ऑगस्ट रोजी सकाळी 11:30 वाजता स्थानिक केकत उमरा रस्त्यावरील तवक्कल फंक्शन हॉलमध्ये भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे। यानिमित्त कोरोना काळात उत्कृष्ट सेवा करणाऱ्या कोरोना योद्धा आणि समाजसेवकांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते होणार आहे। कोरोनाच्या काळामध्ये गंभीर रुग्णांना मोठ्या प्रमाणात रक्ताची गरज लागते, अशातच शासकीय रक्तपेढीमध्ये रक्ताची गरज असल्यामुळे या रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले। सर्व धर्मीयांनी या शिबिरात सहभाग देऊन रक्तदान करण्याचे आवाहन सैलानी ब्लड डोनर ग्रुपचे अध्यक्ष मिर्झा साबिर मिर्झा सगीर बेग यांनी केले आहे।